नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही स्कूलच्या क्रॅश कोर्स मध्ये मी सर्वांचे सहर्ष स्वागत करतो। आपण मागच्या तासिकेमध्ये उष्णता याबद्दल सविस्तर माहिती बघितली। त्याच पद्धतीने आपण आज प्रकाशाचं अपवर्तन, प्रकाश कसा निर्माण होतो, प्रकाशाचं परावर्तन कसं होतं, प्रकाशाचं परावर्तनाचे नियम कोणकोणते किंवा इंद्रधनुष्याची निर्मिती कशी झाली या सर्व संदर्भात सविस्तर अशी माहिती बघणार आहोत। तर तुम्ही या व्हिडिओ बघत असाल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमची अटेंडन्स नोंदवणं खूप महत्त्वाचं असतं विद्यार्थी मित्रांनो। तर त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गेल्यानंतर तुम्ही तिथं तुम्हाला पहिली लिंक ओपन करायची आणि तिथं आपली हजेरी नोंदवायची आहे। ओके, याचं कारण काय, यापूर्वी पण सांगितलंय मी, कारण व्ही स्कूलने आपल्या विद्यार्थ्यांसाठी एक शिष्यवृत्ती आयोजित केलेली आहे की जे 10वीच्या पेपरमध्ये किंवा 10वीच्या बोर्डामध्ये चांगले गुण प्राप्त करतील आणि गुणानुक्रमे पहिल्या पाचमध्ये येतील त्यांना व्ही स्कूल स्कॉलरशिप देणार आहेत। आलं लक्षामध्ये? ओके, चला तर प्रकाशाचं अपवर्तन म्हणजेच काय, यामध्ये आपण प्रकाशाचं अपवर्तन, अपवर्तनाचे नियम, अपवर्तनांक आणि प्रकाशाचे अपस्करण या चार मुद्द्यांची की जे मुद्दे तुम्हाला परीक्षेला विचारले जातील त्या महत्वाच्या टॉपिकवरती आपण या तासिकेमध्ये चर्चा करणार आहोत। त्यापूर्वी तुम्हाला इयत्ता 8वी, इयत्ता 9वी यामध्ये खूप असे प्रकाश म्हणजे काय, प्रकाशाचं परावर्तन म्हणजे काय असे प्रश्न विचारले गेले आहेत। मग प्रकाशाचं परावर्तन म्हणजेच काय, तर तुम्हाला माहिती असेल की एखादी वस्तूवरती प्रकाश पडल्यानंतर ती वस्तू आपल्याला दिसणे म्हणजे कशा दिसत असेल की तो प्रकाश आपल्या डोळ्यावरती येतो आणि तो प्रकाश त्या एखाद्या वस्तूवरती पडल्यानंतर ती वस्तूचं किरण आपल्या डोळ्यावरती पडतात आणि ते किरण म्हणजेच काय, त्या प्रकाशाचं परावर्तन असं म्हणतात। हे साधी सिंपल व्याख्या आपल्याला माहिती आहे। मग त्याचे नियम असतात काही, मग त्याचे नियम कोणते, तर आपाती किरण, परावर्तित किरण हे दोन किरण खूप महत्वाचे असतात। आय म्हणजेच काय, आर म्हणजेच काय, हे सर्व माहिती आपण अभ्यासलेली आहे। परंतु आता आपण प्रकाशाचे अपवर्तन कसे होते, त्यालाच रिफ्रॅक्शन ऑफ लाईट हे कसं होतं, यासाठी आपण असे छोटेसे दोन प्रयोग दिलेले आहेत। हे दोन प्रयोग आपण अभ्यासले, या दोन प्रयोगाच्या सहाय्याने आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारल्यानंतर आपल्याला तात्काळ लक्षात येईल की अरे हा प्रयोग तर आपण अभ्यासलेला होता। हा प्रयोग अभ्यासल्यानंतर आपल्याला पटकन प्रकाशाचं अपवर्तन कसं हे आपल्याला कळत असतं। तर बघा, चित्रामध्ये तुम्हाला दिसत असेल, मागे चित्रामध्ये तुम्हाला दिसत असेल की एका पाण्याने भरलेला एक काचेचा ग्लास घ्यायचा, आपल्याला घेतला, ओके, त्या ग्लासमध्ये एक उभी अर्धवट अशी पाण्यात एक पेन्सिल बुडवायची आहे। आलं लक्षामध्ये? बुडवलेली दिसते तुम्हाला, दिसते, ओके। आता त्या पेन्सिलचे निरीक्षण करायचे विद्यार्थी मित्रांनो। आता त्या पेन्सिलचं निरीक्षण केल्यानंतर काय वाटतं की या दोन्ही आणि दुसरी कृती काय करायची आहे, तर एका धातूच्या भांड्यात 5 रुपयाचे नाणे ठेवायचे, ठेवले आणि त्या म्हणजे धातूचा ग्लास, स्टीलचा ग्लास असेल, तांब्याचा ग्लास असेल किंवा पितळचा ग्लास असेल, त्या ग्लासमध्ये आपण 5 रुपयाचे नाणं असतं की नाही तो कॉईन टाकायचा आहे। तो कॉईन टाकल्यानंतर त्या भांड्यापासून हळूहळू हळूहळू हळू दूर दूर जायचं थोडं। मग दूर गेल्यानंतर काय होईल की ज्या ठिकाणी आपल्याला नाणं दिसत नाही अशा ठिकाणी आपण उभं राहायचं आहे। आलं लक्षात? तुम्ही नाण्याच्या दिशेने पाहत राहायचं आहे। मग काय करायचं की एका मित्राला त्या भांड्यात नाण्याला धक्का न लावता, धक्का न पोहोचेल अशा रीतीने पाणी हळूहळू ओतायला सांगायचं आहे। मग पाणी हळूहळू त्या पाण्यामध्ये ओतल्यानंतर विशिष्ट स्तरावरती आल्यानंतर काय होईल, काय होईल रे, विशिष्ट स्तरानंतर आल्यानंतर की त्या पाण्यातील किंवा त्या एका विशिष्ट स्तरावर आल्यानंतर ते नाणे आपल्याला दिसू लागेल। सुरुवातीला काय होत होतं की ते नाणे आपल्याला दिसत नव्हतं, म्हणजे आपण हळूहळू दूर गेल्यानंतर ते नाणं आपल्याला दिसत नव्हतं, परंतु त्यात पाणी टाकल्यामुळे काय होतंय की ते नाणं दिसतंय। यावर आपल्याला असं लक्षात येतं की प्रकाशाचं अपवर्तन किंवा प्रकाश किरणांच्या सहाय्याने आपण एखादी वस्तू बघत असताना किंवा बघतो त्यासाठी माध्यम खूप महत्वाचं असतं। आणि लक्षामध्ये, तुम्हाला रिकामी जागासाठी विचारलं जाऊ शकतं की प्रकाश अपवर्तन किंवा परावर्तन होण्यासाठी टिंबटंब हे खूप महत्वाचं असतं, तर काय महत्वाचं असतं, माध्यम खूप महत्वाचं असतं विद्यार्थी मित्रांनो। तर मग आपल्याला या वरील दोन्ही कृत्या बघितल्यानंतर आपल्याला असं दिसतं की प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जाताना प्रकाशाचे मार्गक्रमणाची जी दिशा बदलते यालाच आपण प्रकाशाचं अपवर्तन असं म्हणतो। याचं उदाहरण म्हणजेच काय की एका पाण्याच्या ग्लासमध्ये आपण ठेवलेली पेन्सिल, ती पेन्सिल आपल्याला अर्ध्या काळखंडापर्यंत दिसते आणि अर्धी वाकलेली दिसते। का दिसते वाकलेली, कारण पारदर्शक माध्यम काय त्यामध्ये, तर पाणी हे पारदर्शक माध्यम आहे। आलं लक्षामध्ये? म्हणून पारदर्शक माध्यमातून
प्रकाश किरण मार्गक्रमण करत असताना दिशा ही बदलत असते, यालाच काय म्हणतात तर प्रकाशाचं अपवर्तन असे म्हणतात। त्यानंतर आपण अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच काय, हा मुद्दा तुम्हाला दोन मार्काला 100% विचारला जात असतो। त्यानंतर बघा की या प्रकाशाचं अपवर्तन होण्यासाठी तुम्हाला ही आकृती दिसते, ओके, या आकृती तुम्हाला सुबक आकृती काढा यासाठी दोन मार्कासाठी विचारलं जाऊ शकतं आणि विचारलेलं आहे। मागच्या जर प्रश्नपत्रिकेचा आपण आढावा घेतला तर त्या प्रश्नपत्रिकेमध्ये अशा आकृती विचारण्यात आलेल्या आहे की एखाद्या काचेच्या लादीतून म्हणजे प्रिझम मधून काचेच्या लादीतून आपले होणारे प्रकाशाचे अपवर्तन दर्शवणारी आकृती काढा आणि त्याला योग्य ते नाव द्या। तर मग ही तुम्हाला विचारल्यानंतर ही आकृती तुमच्या लक्षात राहायला पाहिजे। बघा प्रकाशाचं अपवर्तन कसं होत असते त्या आकृतीच्या माध्यमातून आपण समजून घेऊया। आलं लक्षामध्ये? बघा आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे काय करायचंय, बघा ही आकृती कशी काढायची आणि ही आकृती परावर्तन कसं होत असतं ते या संदर्भात आपण अभ्यास करणार आहोत। तर बघा प्रकाशाचं अपवर्तन या आकृतीचे निरीक्षण केल्यानंतर काय दिसतं की आयत दिसतोय आपल्याला, पी क्यू आर एस हा आयत आहे, म्हणजे तो काचेची चीप आहे किंवा काचेची लादी आहे। आलं लक्षामध्ये? मग यामध्ये आपल्याला काय दिसतंय की आय दिसतोय, आर दिसतोय, आय दिसतोय, म्हणजे हे काय की हवा, काच, हवा, हवा काय, काच काय, एक तर पारदर्शक माध्यम आहे। आणि व्याख्या काय सांगते आपल्याला की एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जाताना प्रकाशाची मार्गक्रमण होत असताना दिशा बदलते। बघा हा खूप महत्त्वाचा शब्द आहे की प्रकाशाची दिशा बदलते, यालाच प्रकाशाचं अपवर्तन असं म्हणतात। आलं लक्षामध्ये? ही आकृती तुम्ही तुमच्या वहीमध्ये इथं बघून काढून घ्या कारण ही आकृती तुम्हाला दोन मार्कासाठी विचारली जाते। आलं लक्षामध्ये? त्यानंतर आहे आता प्रकाशाचे अपवर्तन होत असताना त्याचे नियम कोणकोणते, तर त्याचे मुख्य ते दोन नियम खूप महत्वाचे असतात। आलं लक्षामध्ये? बघा ह्या आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे आकृतीमध्ये काय दिसते तुम्हाला, आपाती किरण, परावर्तित किरण। बघा आपाती किरण हा ब्ल्यू रंगाच्या रेषेने दाखवला झालेला आहे, ब्ल्यू करण जो कलरचा जो किरण दिसतोय तो आहे आपाती किरण आहे आणि रेड कलरचा जो किरण दिसतोय तो आहे परावर्तित किंवा अपवर्तित किरण। आलं लक्षामध्ये? तर बघा की आकृतीत दाखवल्याप्रमाणे हवेतून काचेत जाणारा किरणांचा अभ्यास आपण करणार आहोत। येथे एन काय दिसते, एन हा आपाती किरण आहे। आलं लक्षात, विद्यार्थी मित्रांनो, मी अगोदर सुद्धा सांगितलं की जो ब्ल्यू कलरचा कलर दाखवलेला आहे तो किरण आहे त्याला आपाती किरण, म्हणजे आपाती किरण म्हणजे काय की एखाद्या स्रोतापासून प्रकाश स्रोतापासून आलेला जो किरण असतो त्याला आपाती किरण असं म्हणतात। त्यानंतर आपाती किरण असून एन आणि बी, एन बी काय आहे तर हा अपवर्तित किरण आहे की त्या माध्यमातून तो किरण बाहेर जो पडतोय किंवा बाहेर पडत असताना त्याची दिशा बदललेली आहे का दिसते का तुम्हाला, हो त्याची थोडी दिशा ही बदललेली आहे, म्हणजेच तो किरण हा अपवर्तित किरण आहे। मग हे प्रकाश किरण आपाती आणि अपवर्तित किरण म्हणजेच प्रकाश अपवर्तनाचे नियम खूप महत्वाचे असतात आपल्याला आणि तुम्हाला विचारले जातील दोन मार्काला की अपवर्तन प्रकाशाच्या अपवर्तनाचे नियम लिहा, तर फक्त तुम्हाला हे दोन नियम लिहायचे आणि दोन मार्क मिळवायचे। आलं लक्षामध्ये? तर बघा आपण तुम्हाला यापूर्वी सांगितलं की या क्रॅश कोर्समध्ये आपण परीक्षेला जे महत्वाचे टॉपिक विचारले जातील त्या टॉपिकवरती आपण चर्चा करणार आहोत, जेणेकरून तुम्ही जो अभ्यास केलेला आहे त्याची रिव्हिजन होईल आणि तुमचे ते टॉपिक पक्के होतील आणि तुम्हाला पटकन लक्षात येईल, कन्सेप्ट तुम्हाला समजेल। या हेतूने आपण फक्त आणि फक्त या प्रकरणामधील जी महत्वाचे टॉपिक आहे की जे तुम्हाला परीक्षेला विचारले जातीलच, 90% परीक्षेला विचारले जातील तेच टॉपिक आपण या तासिकेच्या संदर्भातून आपण स्पष्ट करणार आहोत। आलं लक्षामध्ये? बघा अपवर्तनाचा पहिला नियम काय सांगतो विद्यार्थी मित्रांनो, तो बघा की आपाती किरण व अपवर्तित किरण, आपाती किरण बिंदूपाशी, आपाती बिंदू काय आहे म्हणजे आपाती बिंदू कोणता आहे, एन आहे, आकृती दाखवल्याप्रमाणे एन काय आहे, आपाती बिंदू आहे। आलं लक्षात? मग आपाती किरण व अपवर्तित किरण आपाती बिंदूपाशी म्हणजे एन या बिंदूपाशी असलेल्या स्तंभिका, स्तंभिका कोणती, इथं सी सी डी ही काय आहे, स्तंभिका आहे। स्तंभिका काय काय स्तंभिकेचं कार्य काय आहे, तर आपाती किरण आणि परावर्तित किरण या दोघांमधील मध्यका जी असते त्याला स्तंभिका असे म्हणतात। तर स्तंभिकेच्या म्हणजे सी डीच्या विरुद्ध बाजूस असताना व ते तीनही म्हणजे आपाती किरण, अपवर्तित किरण आणि स्तंभिका या एकाच प्रतलात असतात। आता ही पुस्तकामध्ये जो नियम सांगितला आलेला आहे तो नियम असा लवकर समजणार नाही, त्यासाठी आपण एक शॉर्टकट ट्रिक्स वापरूया। कशी की आपाती किरण, अपवर्तित किरण आणि स्तंभिका हे एकाच प्रतलात असतात, हा झाला पहिला नियम।
आलं लक्षामध्ये, म्हणजे आपल्याला जास्त माहिती लिहायची गरज नाही, फक्त आणि फक्त एवढंच लिहायचं की आपाती किरण अपवर्तनाचा पहिला नियम काय सांगतो की आपाती किरण अपवर्तित किरण आणि स्तंभिका या तिन्ही घटक हे एकाच प्रतलात असतात. हा झाला पहिला नियम. दुसरा नियम काय सांगतो की दिलेल्या माध्यमाच्या जोडीकरता इथे हवा काच म्हणजे काय साईन आय व साईन आर याचे गुणोत्तर स्थिर असते. म्हणजेच काय साईन आय म्हणजेच काय की आपाती किरण. हा लक्षामध्ये आपाती किरण ज्याला किंवा आपात बिंदू ज्याला साईन आय या चलाने दर्शवण्यात येत असतं. त्यानंतर साईन आर काय आहे तर अपवर्तित किरण. म्हणजेच काय इथं एक काय वाक्य तयार होतं की साईन आय व साईन आर हे यांचे गुणोत्तर हे स्थिर असते. म्हणजे आपाती किरण आणि अपवर्तित किरण या दोघांचे गुणोत्तर कसे असते तर स्थिर असते, सारखे असते. येथे आय हा आपाती कोण आहे आणि आर हा अपवर्तित कोण आहे. म्हणजे दोन नियम हे लक्षात ठेवायचे. पहिला नियम काय सांगितला की आपाती किरण अपवर्तित किरण आणि स्तंभिका हे एकाच प्रतलात असतात. दुसरा नियम काय सांगतो की आपाती किरण म्हणजे आय आणि आपाती अपवर्तित किरण आर यांचे गुणोत्तर कसे असते स्थिर असते. आल लक्षामध्ये असे हे दोन नियम तुम्हाला परीक्षेला विचारले जातील. त्यानंतर बघा अपवर्तनांक काय. अपवर्तनांक म्हणजेच काय आता त्याला रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असे म्हणतात. बघा आता अपवर्तनांक काढत असताना यामध्ये आपाती किरण आणि परावर्तित किरण या दोघांची खूप महत्वाची भूमिका असते. म्हणजेच काय की माध्यमातील प्रकाशाच्या वेगावर अपवर्तनांक अवलंबून असतो. आता एखाद्या माध्यमातून प्रकाश किती तीव्रतेने बाहेर पडतो किंवा किती तीव्रतेने रिफ्रॅक्ट होतो यावरती त्याचं अवलंबून अपवर्तनांक हा अवलंबून असतो. आल लक्षामध्ये उदाहरणार्थ विद्यार्थी मित्र आपण लहानपणी एक प्रयोग करून बघितलेला आहे की आपल्या हाताला इयत्ता तिसरी इयत्ता चौथी किंवा पाचवीत असताना आपण काय करायचो की एक भिंग घ्यायचो आणि सूर्याच्या प्रकाश किरणावर धरायचो आणि आपल्या हाताला चटके द्यायचो. म्हणजेच काय की त्या आरशाचा किंवा त्या काचाचा जेवढं प्रतल मोठं तेवढा आपल्याला तो चटका किंवा लवकर लागायचा. म्हणजेच काय की या प्रतलामध्ये माध्यम जितकं महत्वाचं असतं तितका अपवर्तनांक हा लवकर निघत असतो. आल लक्षामध्ये तर बघा प्रकाशाचा अपवर्तनांक काय की आपाती किरण छेदाला अपवर्तित किरण बरोबर स्थिरांक म्हणजे एन. म्हणजे एन या स्थिरांकास पहिल्या माध्यमातून संदर्भात दुसऱ्या माध्यमातला अपवर्तनांक असे सुद्धा म्हणतात. आल लक्षामध्ये मग यामध्ये आता तुम्ही एक हा एक चार्ट बघा. या चार्टमध्ये काय दाखवलेलं आहे की माध्यम दाखवलेलं आहे, अपवर्तनांक दाखवलेला आहे. म्हणजेच काय आपल्याला तत्काळ लक्षात येईल की कोणत्या माध्यमातून आपल्याला प्रकाश किरण हे जास्त प्रमाणात मिळत असतात आणि अपवर्तनांक जास्त असतो. उदाहरणार्थ पहिला काय हवा. हवेचा अपवर्तनांक किती आहे 1.003 म्हणजे सगळ्याच एककापेक्षा काय तो जास्त. आलं लक्षामध्ये. त्यानंतर काय की बर्फ पाणी अल्कोहोल केरोसिन नंतर फ्ल्यू स्कॉट्स टर्पेंटाईन तेल बेन्झिन काउच कॉर्च खनिज मीठ हिरा नीलमरत्न माणिक. बघा हिरा यांचे अपवर्तनांक कसे जास्त आहे. म्हणजेच काय की हिऱ्याचा अपवर्तनांक सर्वात जास्त काय आपण प्रिझम सुद्धा अभ्यासला आहे मागच्या इयत्तेमध्ये. प्रिझम म्हणजेच काय की ज्या जे माध्यम एक आपाती किरण लवकरपणे कॅप्चर करेल आणि परावर्तित किरण अपवर्तन जास्त प्रमाणात होईल तो म्हणजेच काय असतो अपवर्तनांक असतो. या पद्धती या अगोदरच आपण अभ्यासलोय की अपवर्तनांक म्हणजेच काय प्रकाशाचा अपवर्तनांक म्हणजेच काय की परावर्तन म्हणजेच काय की माध्यम खूप महत्वाचं ठरतं. माध्यम जितकं पारदर्शक असेल तितक्याच पद्धतीने आपल्या प्रकाश किरण हे रिफ्रॅक्ट होतं. त्यानंतर बघा आता अपवर्तनांक काढत असताना मी अगोदर सांगितलं की पहिल्या माध्यमातून प्रकाशाचा वेग छेदाला दुसऱ्या माध्यमातील प्रकाशाचा वेग. म्हणजेच काय N2 = V1/V2 हे लक्षात ठेवायला पाहिजे. बघा चित्रामध्ये आकृती दिसत असेल तुम्हाला एक काच एक माध्यम ठेवलेलं आहे. माध्यम एक हवा आहे आणि दुसरं माध्यम काय तर काच आहे. म्हणजेच काय की या अपवर्तनामध्ये हवा आणि काच हे दोघं माध्यम खूप महत्वाचे दर्शवतात आणि या माध्यमांच्या सहाय्याने काय होत असतं की अपवर्तनांक लवकर. तर बघा या तीन आकृत्यांचे निरीक्षण करायचे. आता अशा असा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचार 2018 साली असा प्रश्न विचारण्यात आलेला होता. तो कसा की अशा आकृत्या दिलेल्या होत्या आणि या आकृत्यांचं आपल्याला स्पष्टीकरण द्यायचं होतं. म्हणजे काय आकृती एक अशी दिली होती, आकृती दोन आकृती तीन अशी दिली, वेगवेगळ्या माध्यम दिले होते त्यांनी आणि त्या माध्यम तिच्यावरती मेन्शन केले होते. जसं की इथं विरल माध्यम आहे घन माध्यम आहे विरल माध्यम घन माध्यम आलं लक्षामध्ये. परंतु त्यांचं अपवर्तनाचे नियम सुद्धा सांगितले आहे. मग आता सांगा बरं या आकृत्यांचं निरीक्षण केल्यानंतर काय दिसते आपल्याला. तर बघा पहिल्या आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर काय दिसतं की जेव्हा प्रकाश किरण विरल माध्यमातून घन माध्यमात जातो
तेव्हा तो स्तंभिकेकडे झुकतो. बघा स्तंभिकेकडे झुकताना दिसतोय. नंतर दुसरं काय, तर जेव्हा प्रकाश किरण घन माध्यमातून विरल माध्यमात जातो तेव्हा तो स्तंभिकेपासून दूर जातो. बघा स्तंभिकेपासून काय केलेला आहे, तो थोडा दूर गेलेला आहे. म्हणजेच काय की इथं माध्यम खूप महत्वाचं आहे. त्यानंतर तिसरं काय की प्रकाश किरण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवेश करत असताना माध्यमाच्या सीमेवर लंबरूप आपात होत असल्यास त्याची दिशा बदलत नाही. बघा आकृतीमध्ये तुम्हाला दिसत असेल की आपाती किरण आणि परावर्तित किरण एका सरळ रेषेमध्ये, म्हणजेच काय की त्यांचे जेव्हा एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमामध्ये प्रवेश करत असेल प्रकाश किरण, तेव्हा माध्यमाचा मग ते माध्यम कसं असेल की लंबरूप आपात होत असल्यास तर ते काय असेल, दिशा बदलत नाही. उदाहरणार्थ आपण दुपारचे 12 वाजले असताना आपण चालत असताना आपल्याला आपली सावली दिसत नाही, याचं कारण काय, कारण ते आपाती किरण आणि परावर्तित किरण एका सरळ रेषेमध्ये आलेले असतात. त्यानंतर बघा तुम्हाला तीन मार्गासाठी टीप आली म्हणून विचारलं जाते, ट्विंकल ऑफ स्टार्स म्हणजे ताऱ्यांचे लुकलुकणे. आणि लक्षामध्ये मग ताऱ्यांचे लुकलुकणे कसं होतं. आता उदाहरणार्थ तुम्हाला एक प्रश्न विचारतो की उन्हाळ्यात रस्त्यावर किंवा वाळवंटात पाणी साचल्याचा आभास, त्याला मृगजळ असं म्हणतात, तुम्हाला झाला आहे का, असं वाटतं का तुम्हाला की उन्हाळ्यामध्ये किंवा रस्त्यावर किंवा वाळवंटात पाणी साचल्याचा आभास झालेला आहे का. होतो. का होतो, कारण आपल्या डोळ्यामुळे किंवा डोळ्यांच्या परावर्तन अपवर्तन या सगळ्या संबंधामुळे आपल्याला ते दिसत असतं. त्यानंतर बघा ही आकृती दिसते तुम्हाला, या आकृतीमध्ये ताऱ्यांची आभासी स्थिती म्हणजेच काय, वाढता अपवर्तनांक दिसतोय. आता वातावरणाचे स्तर, पृथ्वी, आभासी स्थिती, स्थितीज आणि वास्तव स्थिती हे आपल्याला ज्याचे निरीक्षण करायचं आहे. म्हणजेच काय की विद्यार्थी मित्रांनो, ताऱ्याची ही आभासी स्थिती स्थिर नसून किंचित सी बदलत राहते नेहमी. याचे कारण काय असेल, तर याचं कारण असं की म्हणजे की हवेची सतत होणारी हालचाल. जेव्हा हवा हे खूप महत्वाचं माध्यम आहे, जेव्हा हवेची सतत हालचाल होत असते तेव्हा प्रकाश किरणांची सुद्धा हालचाल ही होत असते. म्हणजेच काय, हवेची सतत होणारी हालचाल तसेच घनता व तापमानातील बदलामुळे वातावरण स्थिर नसते, त्यामुळे प्रकाश किरणे सुद्धा स्थिर राहत नाही. त्यामुळे एखाद्या भागातील हवेचा अपवर्तनांक सतत बदलत असतो. अशा प्रकारे अपवर्तनात होणाऱ्या बदलामुळे ताऱ्यांची आभासी स्थिती व प्रखरता सतत बदलत असते व त्यामुळे त्याची लुकलुकताही आपल्याला दिसतात. आणि लक्षामध्ये तारे का लुकलुकताना दिसतात, म्हणजेच काय, वातावरणाच्या प्रकाशाच्या अपवर्तनावर होणारा एक परिणाम म्हणजे ताऱ्यांचे लुकलुकणे होय. मग याचे ताऱ्यांचे लुकलुकणे यासाठी होत असतं कारण यामध्ये हवेचा संबंध सहसंबंध येत असतो आणि हवा ही खूप महत्वाचं प्रकाशाचं खूप महत्वाचं ताप महत्वाचं माध्यम आहे. आणि यासाठी मी अगोदर सांगितलं की ताऱ्यांची आभासी स्थिती किंचितशी बदलत राहते. याचं कारण काय, याचं कारण आहे हवा. आणि हवा ही हवेची घनता किंवा हवा तापमानामुळे सतत बदलत असते, स्थिर नसते, त्यामुळे हे ताऱ्यांची लुकलुकणारी ही स्थिती आपल्याला दिसत असते. आता तुम्हाला प्रयोग सुद्धा या प्रकरणावरती प्रयोग सुद्धा आहे आणि हा प्रयोग तुम्हाला येत 9वीमध्ये सुद्धा आहे, 8वीमध्ये सुद्धा आहे. आणि हे तुम्हाला प्रकाशाचं अपस्करण कशामुळे होते, म्हणजेच काय, डिस्पर्सन ऑफ लाईट हे तुम्हाला विचारलं जातं. चार मार्गासाठी प्रयोगासह स्पष्ट करा हा प्रश्न विचारला जात असतो. आलं लक्षामध्ये. तर बघा प्रकाशाचं अपस्करण म्हणजे काय असेल बरं, आपण विचार करायचा, आठवायचं की आपण काय अभ्यासलेलं आहे, उदाहरण आठवायचे. असं प्रकाशाचं अपस्करणाचे उदाहरण कोणकोणते असेल, बघा मी तुम्हाला एक सांगतो, एक लक्षात ठेवा, ताना पी ही नी पाजा आलं लक्षामध्ये, म्हणजेच काय, इंद्रधनुष्य आलं लक्षामध्ये. म्हणजे इंद्रधनुष्य हे मूर्तिमंत उदाहरण आहे की आपल्याला पटकन लक्षात येते संकल्पना की प्रकाशाचं अपस्करण म्हणजे काय. आलं लक्षामध्ये. तर बघा प्रकाशाचं अपस्करण म्हणजेच काय की पदार्थ, बघा पदार्थ माध्यमात प्रकाशाचे आपल्या घटक रंगात पृथक्करण होण्याच्या प्रक्रियेस प्रकाशाचं अपस्करण म्हणतात. पृथक्करण हे शब्द हा खूप महत्वाचा आहे. पृथक्करण म्हणजे काय की वेगवेगळे पद्धतीने होणे, की त्या कलरांचं वेगवेगळ्या पद्धतीने डिवायडेशन होणे. आलं लक्षामध्ये. म्हणजेच काय, वेगवेगळे कलर हे वेगवेगळे होणे, म्हणजेच पदार्थ जेव्हा एखाद्या माध्यमात जातो आणि त्या माध्यमामध्ये वरती प्रकाश येत असतो, तर प्रकाशाचे आपला घटक रंगांचे जे घटक रंग आहे, म्हणजे रेनबोचे जे रंग आहे, त्या रंगांचं वेगवेगळे प्रकार आपल्याला दिसत असतील, त्या सर्व प्रक्रियेला प्रकाशाचं अपस्करण असं म्हणतात. मग प्रकाश इंद्रधनुष्य दिसत असताना आपल्याला 7 कलर दिसतात आणि काही कालखंडानंतर तो
दिशेने असा होतो, म्हणजेच काय की याला काय याच्यावरती कोणतं परिणाम करत असतं, तर हवा खूप महत्वाची असते, हवा परिणाम करत असते आणि यामध्ये ताऱ्यांचं लुकलुकणं सुद्धा येत असतं. तर बघा, सर आयझॅक न्यूटन यांनी सर्वप्रथम काय केलं की सूर्यापासून वर्णपंक्ती मिळवण्यासाठी काचेच्या लोलकाचा म्हणजे प्रिझमचा उपयोग केला आहे. आल लक्षामध्ये? बघा, हे तुम्हाला रिकाम्या जागासाठी विचारलं जर होतं, लक्षात ठेवा की प्रकाशाचं किंवा इंद्रधनुष्य दिसण्यासाठी किंवा प्रकाशाचं अपस्करण किंवा वर्णपंक्ती मिळवण्यासाठी सर आयझॅक न्यूटन यांनी टिंब याचा उपयोग केला होता, प्रिझमचा. त्याला काचेचा लोलक असं सुद्धा पर्याय असू शकतो आणि तो पर्याय आपल्याला तिथं चूज करायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा शुभ्र प्रकाश लोलकावर म्हणजे आपाती असतो तेव्हा वेगवेगळे रंग वेगवेगळ्या काचेच्या कोनातून आपल्याला वळताना दिसतात. मग त्या सात रंगापैकी लाल रंग, लक्षात ठेवा, लाल रंग सर्वात कमी वळतो. का कमी वळतो? त्याची वेव्हलेंथ कशी असते? जास्त असते. आलं लक्षामध्ये? म्हणजे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे, ते आपण अभ्यासणार आहोत पुढे. हे वेव्हलेंथ काय असतं, प्रकाश किरण काय असतं, तरंग लांबी कशाला म्हणतात, हे आपण पुढे अभ्यासणार आहोत, पुढे आपल्या प्रकरणामध्ये आहेच ते. तर बघा, यामध्ये हे लक्षात ठेवायचं की या सात रंगापैकी सर्वात जास्त कमी वळणारा रंग कोणता असेल? तो लाल रंग असतो. सर्वात जर जांभळा रंग सर्वाधिक वळतो, म्हणजे जांभळा रंग हा सर्वाधिक वळणारा रंग, हे रिकाम्या जागा विचारतात तुम्हाला, किंवा एका वाक्यात उत्तर लिहा, किंवा अगट बगट म्हणजे जोड्या जुळवा, हे प्रश्न जे असतात, हे प्रश्न आपल्याला जास्त गुण मिळून देत असतात आणि कमी कालावधीमध्ये आपल्याला जास्त गुण मिळून देत असतात. म्हणजे हे प्रश्न आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि लक्षामध्ये आता तुम्हाला एक प्रश्न विचारला की प्रकाशाचं अपस्करण होत असताना सर्वात कमी वळणारा रंग कुठला? पटकन लाल रंग. सर्वाधिक जास्त वळणारा रंग कुठला? तर तो कुठला असतो? जांभळा रंग असतो. आणि लक्षामध्ये, म्हणजे प्रत्येक रंगाचे किरण हे वेगवेगळ्या मार्गाने बाहेर पडत असतात. बघा आकृतीमध्ये दिसत आहे तुम्हाला की सर्वात कमी वळलेला रंग कुठला आहे, तर सर्वात वरचा आहे तो रेड, म्हणजेच काय? लाल. आणि सर्वात जास्त वळलेला रंग कुठला आहे? तो जांभळा आहे. आलं लक्षामध्ये? म्हणजेच काय की आपल्याला ह्या प्रकाशाच्या अपस्करणावरती एक किती प्रश्न आले, ज्यामध्ये चार प्रश्न निर्माण झाले. आलं लक्षामध्ये? त्यामध्ये आपल्याला इंद्रधनुष्याची माहिती कसा तयार होतो ते सांगितलेलं आहे. त्यानंतर अजून एक महत्वाचा मुद्दा राहून गेला आहे की प्रकाशाची तरंग लांबी 400 नॅनोमीटर ते 700 नॅनोमीटर या दरम्यान असते. हा प्रश्न 18, 19, 20, 21 आणि 22 या चारही प्रश्नपत्रिकेमध्ये विचारण्यात आलेला आहे. आल लक्षामध्ये? म्हणजेच काय की प्रकाशाची तरंग लांबी, वेव्हलेंथ ऑफ लाईट, आल लक्षामध्ये हे विचारलं जातं. म्हणून तुम्ही ही रिकामी जागा लक्षात ठेवायची की प्रकाशाची तरंग लांबी हे टिंबटिंबपासून ते टिंबटिंबपर्यंत असते. तर किती असते? 400 नॅनोमीटर ते 700 नॅनोमीटर यांच्या दरम्यान असते. आ लक्षामध्ये? म्हणजे याहून असं लक्षात ठेवायचं की तांबड्यात किरणाची तरंगलांबी सर्वाधिक असते. तांबडा म्हणजे काय? एक प्रकार त्या तांबड्या रंगाची तरंगलांबी हे सर्वाधिक असते. तर किती असते? 700 नॅनोमीटर एवढी असते. तर त्याच्या जवळजवळ जांभळ्या किरणाची सगळ्यात कमी म्हणजे 400 नॅनोमीटरच्या जवळपास तरंगलांबी असते. या तरंगलांबीचा अभ्यास करून आपल्याला काय लक्षात येतं की जास्त तरंगलांबी असणारा जो रंग असेल तो कमी वळतो. लक्षात ठेवा, म्हणजे लाल रंग हा कमी वळतो म्हणून त्याची तरंगलांबी जास्त आहे आणि जांभळा रंग हा सर्वाधिक वळतो म्हणजे त्याची तरंगलांबी ही कमी आहे. म्हणजे प्रकाशाचं अपस्करण होत असताना जास्तीत जास्त किरण जेव्हा वळतील तेव्हा ते तरंगलांबी कशी असेल? कमी असेल. म्हणजेच 1 नॅनोमीटर बरोबर किती? तर 10^9 मीटर एवढा घात असतो. आ लक्षामध्ये? त्यानंतर बघा, या प्रकरणामध्ये महत्वाचा मुद्दा म्हणजेच काय, तर यामध्ये उदाहरणे विचारली जातात. 2 मार्काला 3 मार्काला उदाहरणं विचारली जातात. मग आपण एक उदाहरण बघणार आहोत. बघा, उदाहरण वाचा आणि तुम्ही वा की पाण्याचा निरपेक्ष अपवर्तनांक 1.36 किती? 1.36 असल्यास प्रकाशाचा पाण्यातील वेग किती? आलं लक्षामध्ये? आहे बघा की यामध्ये दिलेली माहिती किट कुठे लिहायची? मी यापूर्वी सांगितलं तुम्हाला की दिलेली माहिती उदाहरणाच्या डाव्या बाजूला लिहायची असते. आलं लक्षामध्ये? मग दिलेली माहिती काय आहे की प्रकाशाच्या निर्मातीतील वेग किती आहे? 3×10^8 मीटर पर सेकंद एवढा प्रकाशाच्या निर्वात वेग असतो आणि तो तुम्हाला उदाहरणामध्ये दिलेला असतो. आलं लक्षामध्ये? बघा, दिलेली माहिती काय? V1 दिलेली आहे. V1 काय आहे? अगोदरच अभ्यासला आपण V1 काय म्हणतात या अभ्यासासाठी आपण तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं मी V1
V1 काय आहे की अपवर्तनांक काढत असताना पहिल्या माध्यमातून प्रकाशाचा होणारा वेग आणि दुसऱ्या माध्यमातून प्रकाशाचा वेग म्हणजे V2 आणि लक्षात म्हणजे हे लक्षात ठेवा प्रकाशाचा अपवर्तनांक काढत असताना आपल्याला विद्यार्थी मित्रांनो की प्रकाशाचा अपवर्तनांक काढताना हे सूत्र लक्षात ठेवायचं अपवर्तनांक बरोबर काय तर पहिल्या माध्यमातील वेग छेदाला दुसऱ्या माध्यमातील वेग आणि लक्षामध्ये आणि हे प्रकरण आपल्याला जास्तीत जास्त तीन मार्काला कंपल्सरी आणि 5 मार्काला ऑप्शन म्हणजे पर्यायी गुण मध्ये विचारलं जात असते आणि लक्षामध्ये बघा उदाहरणाकडे बघा उदाहरणामध्ये काय दाखवलेलं आहे की पाण्याचा निरपेक्ष अपवर्तनांक 1.36 असल्यास प्रकाशाचा पाण्यातील वेग किती बघा प्रकाशाचा निर्वात म्हणजे मोकळी जागा असते म्हणजे त्याला व्हॅक्युम असं म्हणतात मग निर्वात पोकळीतील वेग किती असतो 3×10^8 मीटर पर सेकंद असं वाचन करायचं आलं लक्षामध्ये मग दिलेली माहिती काय V1 दिलेला आहे प्रकाशाचा निर्वातातील वेग दिलेला आहे किती आहे 3×10^8 मीटर पर सेकंद N काय म्हणजे 1.36 अपवर्तनांक दिला आहे मग काढायचं काय आपल्याला की दुसऱ्या माध्यमातील वेग काढायचा आहे म्हणजे V2 काढायचा आहे मग N म्हणजेच काय अपवर्तनांक N बरोबर V1/V2 म्हणजे त्याचे माप टाकायचे मग काय N किती दिलेला आहे 1.36 बरोबर V1 किती आहे 3×10^8 लक्षामध्ये छेदाला V2 मग V2 इकडे भागेला आहे तिकडे जाताना गुणेला जाईल म्हणजेच V2 = 3×10^8 1.36 यांचा आपण भागाकार केला तर काय मिळतं की 2.21×10^8 मीटर पर सेकंद बघा उदाहरण सोडवल्यानंतर हे एकक खूप लिहिणं खूप महत्वाचं आहे बघा उदाहरणाचं मार्किंग कसं असतं तुम्ही दिलेली माहिती एकूण तुम्हाला जर विचारलं की 2 मार्काला उदाहरण विचारलेलं आहे या 2 मार्काला उदाहरण विचारल्यानंतर याची मार्किंग कशी होत असेल तर दिलेली माहिती 1/2 मार्क आलं लक्षात सूत्र मांडणं 1/2 मार्क सूत्रामध्ये त्या किमती टाकणं त्याचा 1/2 मार्क आणि ती किंमत काढल्यानंतर ती आपण जे एकक मांडतो ते एकक मांडणं खूप महत्वाचं असतं जर एकक नाही मांडला तर आपला तिथलं 1/2 मार्क हा कट होत असतो आणि 1/2 मार्क कट झाल्यामुळे तो 1.5 मार्क मिळतो आलं लक्षामध्ये म्हणजे आपल्याला उदाहरण सोडत असताना विज्ञानामध्ये खूप असे मार्क मिळण्याची संधी असते आणि 2 मार्क पटकन आपल्याला फक्त दिलेली माहिती तिथेच दिलेली असते उदाहरणामध्ये ही माहिती टाकायची दिलेली माहिती टाकल्यानंतर ते सूत्र टाकायचं सूत्र टाकल्यानंतर तिथं 1 मार्क होतो आणि आपण उदाहरण संपूर्ण उदाहरण बरोबर सोडवल्यानंतर आपण घाई काय करतो की ते त्याचे एकक लिहिणं विसरतो आणि एकक लिहिणं विसरल्यामुळे आपला तिथं 1/2 मार्क जात असतो म्हणजे आपण पूर्णपणे उदाहरण बरोबर सोडवल्यानंतर सुद्धा आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळत नाही याचं कारण हेच असते म्हणून आपण उदाहरण सोडत असताना पूर्ण माहिती दिलेली आहे का पूर्ण माहिती सोडवली आहे का आपण एकक लिहिलेलं आहे का हे लक्षात ठेवायचं आणि आपण ते पुढच्या प्रश्नाला जायचं आज लक्षामध्ये हे उदाहरण समजलं अजून आपण दुसरं उदाहरण बघणार आहोत तर बघा दुसऱ्या उदाहरणामध्ये काय सांगतं तर बघा जर इथं माध्यम खूप महत्वाचे असतात आणि माध्यम लक्षात ठेवायचे विद्यार्थी मित्रांनो जर एका माध्यमातून बघा दुसरं उदाहरण काय सांगतं जर एका माध्यमातून 1.5×10^8 मीटर पर सेकंद वेगाने जाणारा प्रकाश दुसऱ्या माध्यमात गेल्यास व त्याचा वेग 0.75×10^8 मीटर पर सेकंद होत असल्यास पहिल्या माध्यमाच्या संदर्भातील दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक किती असेल बघा इथं थोडं कन्फ्युजन प्रश्न विचारलेला आहे आलं लक्षात दिलेली माहिती काय दिलेली आहे पहिल्या माध्यमाचा वेग दिलेला आहे दुसऱ्या माध्यमाचा सुद्धा वेग दिलेला आहे आलं लक्षामध्ये इथं आपल्याला काय काढायचं आहे अपवर्तनांक काढायचा आहे आलं लक्षामध्ये मग काय की V1 बरोबर 1.5×10^8 मीटर पर सेकंद V2 बरोबर काय 0.75×10^8 मीटर पर सेकंद मग 2N1 काय काढायचं आपल्याला 2N1 काढायचं म्हणजे अपवर्तनांक काढायचे मग दोघांची माहिती टाकायची आता बघा 1.5×10^8 छेदाला 0.75×10^8 आता 10^8 सारखा आहे कट करायचं आलं लक्षामध्ये कॅन्सल काय उरलं 1.5×0.75 सोपी पद्धत आहे पॉईंट काढून टाकायचे आणि 0 ठेवायचं किंवा पॉईंट काढून टाकायचे पॉईंट लक्षात ठेवायचे किती आहे 1 स्तर ठेवल्यानंतर पॉईंट आहे ते काढून टाकायचं लक्षात ठेवायचं आता 15 आहे म्हणजे 1.5 झाला तो मग 75 आणि 75 किती होतात 150 होतात 75 आणि 75 150 होतात म्हणजेच काय 75 × 150 म्हणजे 0.75
गुणेला 0.75 याचे डबल केलं तर किती होतं 2 मिळतात, म्हणजेच काय 1.5 छेदाला 0.75 बरोबर काय उत्तर आलं आपलं 2 आलं, लक्षात दोन उत्तर आलं। आता दोनचं उत्तर आल्यानंतर काय करायचं की ज्याचं एकक विचारलंय ते एकक आपल्याला लिहायचं आहे। आणि लक्षामध्ये अशा पद्धतीने आपण ह्या भागामध्ये आपण या तासिकेमध्ये कोणकोणते घटक बघितले तर बघा आपण एक ओव्हरलुक करूया। हे प्रकरण फक्त जास्तीत जास्त 3 मार्काला विचारलं जातं आणि ऑप्शनमध्ये 5 मार्काला। यामध्ये आपण काय काय बघितलं तर बघा प्रकाशाचं अपवर्तन बघितलं, प्रकाशाचं अपवर्तनांक बघितला, प्रकाशाच्या अपवर्तनाचे नियम बघितले, प्रकाशाचं अपस्करण सुद्धा बघितलं। यामध्ये नवीन माहिती काय तर बघा यामध्ये तुम्हाला रिकाम्या जागा जास्त विचारल्या, या प्रकरणात रिकाम्या जागा सुद्धा जास्त विचारल्या जातात। आणि सुबक आकृती काढा, तुम्हाला 3 मार्काला आकृती विचारली जाईल। कोणती? तर प्रकाशाचं अपवर्तन होणारी आकृती काढा, ही आकृती तुम्हाला 100% विचारली जाईल। लक्षामध्ये अशा पद्धतीने आपण या तासिकेमध्ये प्रकाशाचं अपवर्तन कसं होतं या संदर्भात सविस्तर माहिती बघितली। बघा तुम्ही तुमची अटेंडन्स अजून सुद्धा नोंदवली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देण्यात आलेली आहे, त्या लिंकमध्ये तुम्ही जायचं आहे आणि आपली हजेरी तिथं नोंदवायची आहे। लक्षामध्ये उद्या भेटूया आपण नवीन प्रकरणासह।